हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ। रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते। तर तुम्हा सगळ्यांना श्रावणी पहिल्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि नागपंचमीच्या पण खूप खूप साऱ्या शुभेच्छा। तर मी आज श्रावणी सोमवाराची पूजा कशी मांडते साधी सोप्या पद्धतीत आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आपली आजची शिवामूठ काय तेही बघायचं आहे। तर बघा, सगळ्यात पहिलं ना आपण जिथे पूजा मांडणार आहोत ना ती जागा स्वच्छ करून हळदी कुंकू एक स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि आपण नमस्कार करायचा की आपण जी पूजा करतोय ती पूर्णत्वाला जाऊ म्हणून प्रार्थना करायची। त्यावर एक चौरंग ठेवायचा। जर चौरंग नसेल तुमच्याकडं तुम्ही पाटसुद्धा ठेवू शकता, पण त्यावर आपल्याला व्हाईट कलरचं असं वस्त्र अंतरायचं आहे, पांढऱ्या कलरचं, कारण की आपण शिवपिंडीची पूजा किंवा शिवपूजेमध्ये ना पांढऱ्या कलरचंच वस्त्र अंतरलं जातं। तर हे माझ्याकडे आहे बघा, असं मी ते अंतरून घेतलेलं आहे। तर तुमच्याकडे असं पांढऱ्या कलरचं वस्त्र असणं खूप गरजेचं आहे, कारण ह्या पूजेमध्ये पांढरा कलरच लागतो आपल्याला। त्यावर मी एक छोटा पाट ठेवलेला आहे बघा। तर सगळ्यात अगोदर आपल्याला अभिषेक करून घ्यायचं आहे। तर इथं मी तामण घेतलं आहे आणि तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते। इथं गणपती बाप्पाला सगळ्यात पहिला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे, कारण की कोणतीही पूजा आपल्याला गणपती बाप्पाच्या साक्षीनेच करायची असते, त्याशिवाय आपल्याला पूजा आपली पूर्ण होत नाही। ते पंचामृत आहे, मी पंचामृताने अभिषेक करून घेते। दूध, दही, तूप, मध आणि साखर असं पंचामृत करून घ्यायचं आणि त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे। त्यानंतर थंडगार पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। आपल्याला मनोमनी प्रार्थना करायची की हे बाप्पा, जी पण मी पूजा करणार आहे ती माझी पूर्ण हो आणि माझ्या मनातली इच्छा सगळ्या पूर्ण हो अशी प्रार्थना करायची। त्यानंतर आपल्याला शिवपिंडीची अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यावरही आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि बोलायचं आहे ओम नमः शिवाय श्री शंकराय आदि उद्धार कराय मम रक्षाम कुरु कुरु स्वाहा असं म्हणायचं। त्यानंतर आपल्याला पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे। अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्रजप करायचा आहे। आजच्या दिवसात जितका ओम नमः शिवाय म्हणजे होईल ना तितका आपल्याला ना हे मंत्र बोलायचं आहे, ओम नमः शिवाय। त्यानंतर हे माझ्याकडे अभिषेक पात्र आहे, मी त्याच्या खाली शिवपिंड ठेवून शिवनामावली मी वाचून घेतली। त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा म्हणून घेतला। तोवर कसं हे पाणी म्हणजे शिवपिंडीवर पडतच राहतं। जेव्हा आपल्याकडं असं काही नसतं ना मग तेव्हा आपल्याला पळीने पाणी सोडावं लागतं आणि मग अर्धलक्ष तिकडं असतं, अर्धलक्ष वाचण्याकडं। तर ते झाल्यानंतर बघा, मी इथं एका साईडला म्हणजे उजव्या साईडला जिथं आपण पूजा म्हणतो त्याच्या उजव्या साईडला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतली आणि तिथं आसन देऊन अक्षदाचं आपल्याला गणपती बाप्पाची पहिली स्थापना करून घ्यायची, अशी पूजा करून घ्यायची सगळ्यात अगोदर। तर हळदी कुंकू लावून घेतलं, त्यानंतर असा छोटा हार आहे माझ्याकडं तो घातला मी। त्यानंतर आपल्याला फूल व्हायचं आणि त्यांना नैवेद्य म्हणून आपल्याला गूळ आणि खोबरं ठेवायचं आहे। तर गुळ खोबऱ्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पाला। त्यानंतर मी शिवपिंड घेतली आणि तिला आपल्याला भस्म वगैरे काय असेल अष्टगंध भस्म तो लावून घ्यायचा त्यांना। माझ्याकडे भस्म आहे असा ओला, त्याने मी असा टिक्का लावून घेते बघा। आपल्या घरी शिवपिंड असायलाच हवी अशा वेळेला, तर आपल्याकडं शिवपिंडीची पूजा म्हणजे झालीच पाहिजे। आपल्याला मंदिरात जाणं होतं ना होतं किंवा मंदिर जवळ असतं नसतं, तर घरात देखील आपली पूजा खूप छान पद्धतीत अशा होते। तर आपल्याला असं म्हणजे मंदिरात जायलाच पाहिजे किंवा काय असं काही नाही। इथं माझ्याकडे छोटीशी अशी शिवपिंड आहे बघा, मी तिचीच पूजा करते, कारण मंदिरात जायचं म्हटलं का नाही फार गर्दी असते आणि आपल्याला पूजासुद्धा अशी व्यवस्थित करता येत नाही। तर गेलं तर बाहेरच्या बाहेरच आपल्याला पाया पडून यावं लागतं, आणि खूप रांग असते अशा या दिवसांमध्ये। तर घरी आपली पूजा खूप छान पद्धतीत होते। तर बघा, मी इथं ओला भस्म आहे तो लावून घेतला, त्यानंतर थोडासा त्याच्यावर अष्टगंध असा लावून घेतला। अशी बघू शकता तुम्ही, खूप छान अशी आपली पिंड दिसते, तुम्हाला दाखवते। हे बघा किती मस्त, अशी छोटीशीच आहे पण बघा असं मस्त रेखीव जशी आपल्याला हवे त्या पद्धतीत आपल्याला पूजा करता येते। तर ती तामणामध्ये मी ठेवली शिवपिंड। त्यानंतर आपल्याला
रुद्राक्षाची माळ असते ना त्याचीसुद्धा या दिवशी पूजा करायची असते. तर माझ्याकडे आहे तर मी तीसुद्धा साईडला ठेवली, कारण की अशा वेळेला त्यांच्याबरोबर आपली रुद्राक्षाच्या माळेचीसुद्धा पूजा होते. तर त्यानंतर तुम्ही 108 बेलाची पानं वाहू शकता आणि बेलाचं पान वाहताना लक्ष द्यायचं की ते कुठं तुटलेलं नसावं किंवा खंडित झालेलं किंवा असं 2च पानाचं वगैरे नसावं, 3 पानाचं असावं. स्वच्छ धुवून घ्यायची बेलाची पानं आणि त्याचा मागचा देठ असतो तो थोडा खुडून टाकायचा. तर मला काही जास्त बेलाची पाने मिळाली नाहीत, कारण की मी थोडं जायला मला उशीर झाला, तोवर संपली होती. मग मला जेवढी भेटली 5च भेटली तर मी तेवढीच घेऊन आले. तुम्हाला जर 5ही नाही भेटली, 1 भेटलं तरीसुद्धा चालेल या दिवशी. तर हे आहे धोत्र्याचं फळ. तर हे फळ मला भेटलं, मग मी ते वाहिलं. त्यानंतर आजची शिवमूठ आहे तांदूळ. तर शिवपिंडीवर जेव्हा तांदूळ आपण वाहतो ना ते व्हाईटच व्हायचे, त्याला हळदी कुंकू वगैरे लावायचे नाही आणि वाहताना ना असे ओले करायचे आणि आपल्याला व्हायचे. तर वाहताना आपल्याला एक मंत्र असा बोलायचा आहे की शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातील सर्व इच्छा पूर्ण कर देवा, असं बोलायचं. आणि अशी 3 वेळा आपल्याला हे असं तांदूळ ओलं करूनच व्हायचं आहे. कोणतीही शिवमूठ असू दे, इथनं पुढचीसुद्धा आपल्याला अशी ओली करूनच व्हायची असते. नाही तर काय ठिकाणी असं असतं की तसेच अख्खे तांदूळ सुकेच वाहिले जातात. तर तसे नका वाहत जाऊ, तुम्ही असे ओले करून वाहत जा, कारण की या दिवशी ही पूजा करायची ही आहे ना, जी आपल्याला शिवमूठ वगैरे येते त्याची पद्धत अशीच आहे. तर ही बघा माझी 3री मूठ झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीत. तर हे काय करायचं आपल्याला, तर हे आपल्याला विसर्जन करायचं दुसऱ्या दिवशी, कारण की पूर्वी हे एखाद्या सुवासिनीच्या वगैरे ओट्टीमध्ये घालत होते, पण आता काय असं कोणी ते समजून घेतं नाही घेत, त्यामुळं आपल्याला ते विसर्जन केलेलंच बरं असतं. त्यानंतर मी घंटा ठेवली आणि घंटाची पूजा करून घेतली आणि शिवपिंडीला मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर इथं दिवे लावून घेतलेले साईडला ठेवलेले, त्यांचीसुद्धा मी पूजा करून घेते. एक तुपाचा दिवा आहे आणि एक तेलाचा आहे बघा. तुम्ही 1 लावला तरीसुद्धा चालेल, असं काही नाही की मी 2 लावलेत म्हणून तुम्ही 2 लावावे. त्यानंतर अगरबत्ती लावून मी अशी ओवाळून घेते. आरती वगैरे मी संध्याकाळी करणार आहे, कारण घरी कोणच नाही, मी एकटीच असल्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे. त्यानंतर बघू शकता मी अभिषेक पात्र पुन्हा त्याच्यावरती ठेवलं, कारण की आज जितकं आपण थंड पाण्याचा अभिषेक करू शिवपिंडीवर तेवढं खूप म्हणजे फायद्याचं आहे. आणि हे आजच्या दिवशी आपल्याला दुधाने अभिषेक नाही झाला तरी चालेल, पण शिवपिंडीवर नेहमी थंड पाण्याचा अभिषेक हा झालाच पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडं काय फळ असेल ते फळ तुम्ही तिथे ठेवायचं देवासमोर, नसेल तरी काय हरकत नाही. माझ्याकडं होतं म्हणून मी ठेवलं. धूप दीप सगळं झालं दाखवून. आरती मात्र मी संध्याकाळी करणार आहे. तर अशी माझी आजची पूजा होती, साधी सोप्या पद्धतीत. तर तुम्हाला ही माझी आजची पूजा कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा, आणि माझ्याकडून काय चुकलं असेल ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. नेक्स्ट सोमवारी मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, आणि हो जाता जाता सांगते तुम्हाला की सबस्क्राईब नक्की करा. आपण लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.